फ्रेंड्स, तरी भाकरी माझ्या मामीने किती मस्त बनवली आहे बघा. किती मस्त फुगली आहे. आणि त्यासोबत खाण्यासाठी भाकरी आणि खरडा बनवला होता. हाय फ्रेंड्स, ही व्हॉइस ओव्हर माझ्या भाच्याने बनवली होती. त्याला खूप आवडतं व्हॉइस ओव्हर करायला, त्यामुळं म्हटलं कर बाळा, किती छान बोलतो बघा. आज मी बनवली होती भाकरी, मस्त टमटमीत फुगली होती. खरड्यासोबत खाण्यासाठी मी आज भाकरी बनवली होती. माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय फ्रेंड्स.